इनव्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ डेरिव्हेटिव्हचं थेरम बघू. पण इनव्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ एफ ऑफ पी इज द एफ टी, देन इनव्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ nth डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ पी इज द -1/n इंटू t/n इंटू एफ ऑफ टी. ठीक आहे. आपल्याला एफ पीचं nth डेरिव्हेटिव्ह आणि त्याचा इनव्हर्स ट्रान्सफॉर्म काढायचं आहे. वी नो द प्रॉपर्टी लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ t/n इंटू एफ टी काय असेल -1/n इंटू एफ पीचा nth डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू पी. That is the nth derivative of fp. By definition of inverse Laplace transform, inverse of this quantity is the -1/n t/n f of t. हे -1/n इकडं. L inverse of nth derivative of fp is the -1/n into t/n into L inverse of f of p. Inverse Laplace transform of integral. If inverse Laplace transform of fp is the ft, then inverse Laplace transform of integration from p to infinity of fx with respect to dx is the f of t upon t. याचं प्रूफ कसं देता येईल? We know the division by t theorem. Laplace transform of f of t upon t is the integration from p to infinity of fx with respect to x, provided here limit of f of t upon t as t tends to 0 is exist. By definition of inverse Laplace transform of this is the f of t upon t. Inverse of this is the f of t upon t. Next theorem, multiplication by power of p. If inverse Laplace transform of f of p is the ft and f of 0 is 0, the inverse Laplace transform of p into f of p is the ft. We know the Laplace transform of derivative. Laplace transform of f dash t is the p into Laplace transform of f of t minus f of 0, and f of 0 is 0 given. It reduces p into Laplace transform of f of t, and that is the Laplace transform of f dash t. And Laplace transform of f of t is the fp. By definition of inverse Laplace transform p into f of p चं काय असेल f dash t. Next theorem, division by power of p. If ft is sectionally continuous of exponential order a and such that limit of f of t upon t as t tends to 0 exists, then for p is greater than a, then inverse Laplace transform of f of p upon p is the integration from 0 to t of f of x with respect to x. ह्याचं प्रूफ बघू आपण. लेट जी टी इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 to t ऑफ एफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. ह्याचा डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर लिबनिझ थेरम जी टीचा डेरिव्हेटिव्ह जी डॅश टी आणि एफ एक्सचा ह्याचा डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर हे इंटिग्रेशन कॅन्सल होईल, एफ एक्स राहील. आणि हे इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर इंटिग्रेशन निघून जाईल. एफ एक्सचं लिमिट अप्पर लिमिट टी एफ ऑफ टी आणि लोअर लिमिट एफ ऑफ 0 ते कॅन्सल होईल. ठीक आहे. एफ ऑफ टी जी डॅश टी इक्वल टू एफ ऑफ टी. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ जी डॅश टी इज द लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ डेरिव्हेटिव्ह इज द पी इंटू लाप्लास ट्रान्सफॉर्म जी टी अँड मायनस जी ऑफ 0, अँड जी ऑफ 0 इज द गिवन. Laplace transform of g dash t equal to p into Laplace transform of gt, and Laplace transform of gt using the to g dash t is the ft. म्हणून g dash t ची व्हॅल्यू Laplace transform of f of t is the p into Laplace transform gt, and Laplace transform of ft is the fp, and then पी इकडे शिफ्ट केल्यानंतर एल जे एफ ऑफ पी अपॉन पी लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ जी टी, अँड लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ जी टी इज द एफ ऑफ पी अपॉन पी. बाय डेफिनेशन ऑफ याचं लाप्लास ट्रान्सफॉर्म हे असेल तर बाय डेफिनेशन ऑफ इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ एफ ऑफ पी अपॉन पी इज द जी टी, वेअर जी टी इज द वी हॅव गिवन. आपण काय घेतलेलं आहे? जी टी इंटिग्रेशन फ्रॉम 0 to t ऑफ एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. हे झालं डिव्हिजन बाय 3चं इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म.
इथं पी असताना जर पीची पॉवर 2 असेल तर पी इनवर्स ट्रान्सफॉर्म ऑफ एफ ऑफ पी अपॉन पी स्क्वेअर इज द इंटिग्रेशन फ्रॉम 0 to t अँड इंटिग्रेशन फ्रॉम 0 to y ऑफ एफ एक्स विथ रिस्पेक्ट टू डी एक्स अँड विथ रिस्पेक्ट टू वाय. Let gt equal to integration from 0 to y and 0 to t and 0 to y of f of x with respect to x and y. याचा डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर जी डॅश टी होईल, याच्यातलं एक इंटिग्रेशन जाईल, मग काय राहील, एक राहील 0 to t ऑफ एफ ऑफ एक्स. आणखीन एकदा घेतलं तर काय होईल, याचा डबल डेरिव्हेटिव्ह होईल आणि हे इंटिग्रेशन जाईल एफ ऑफ टी राहील. आणि त्याच वेळेस जी ऑफ 0 जी डॅश 0ची व्हॅल्यू 0 असेल. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ जी डॅश टी म्हणजे जीचा डबल डेरिव्हेटिव्ह त्याचा लाप्लास ट्रान्सफॉर्म काय असेल, पी स्क्वेअर इंटू लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ जी टी मायनस पी इंटू जी ऑफ 0 मायनस जी डॅश 0. जी ऑफ 0 and जी डॅश 0 इज द 0 आर गिवन. हेन्स therefore remaining Laplace transform of g double dash t is the only p square into Laplace transform of gt. and g double dash t जीचं सेकंड डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय असेल, एफ टी असेल. Laplace transform of t is the p square into Laplace transform of gt. Laplace transform of ft is the f of p equal to p square into Laplace transform of gt. Hence Laplace transform of gt equal to f of p upon p square. By definition of inverse Laplace transform of this quantity is the gt, and gt is given आपण घेतलेलं integration from 0 to 2 and 0 to y of fx with respect to xy डबल इंटिग्रेशन. इन जनरल असं जर पीची पॉवर आपण वाढवत गेलं तर एल इनवर्स ऑफ एफ ऑफ पी अपॉन पी रेस टू एन काय असेल, देर आर एन टाइम्स इंटिग्रेट एफ ऑफ टी विथ रिस्पेक्ट टू टी विदिन द लिमिट 0 to t. कन्व्होल्युशन थेरम काय, कन्व्होल्युशनची डेफिनेशन, इफ एफ टी अँड जी टी बिर द टू फंक्शन्स ऑफ क्लास सी देन कन्व्होल्युशन ऑफ टू फंक्शन एफ ऑफ टी अँड जी ऑफ टी इज डिनोटेड बाय जी स्टार एफ इज डिनोटेड अँड डिफाइंड एज द कन्व्होल्युशन ऑफ एफ अँड जी इज द इंटिग्रेशन फ्रॉम 0 to t ऑफ एफ ऑफ एक्स इंटू जी ऑफ टी मायनस एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. एफ अँड जीचं कन्व्होल्युशन काय, एफ ऑफ एक्स अँड जी ऑफ टी मायनस एक्स, आणि टी हा जो इथला आहे 0 to t and x. Thus f star g is called as the convolution resultant or faulting of f and g. Properties of the convolution. This convolution is commutative, means f star g equal to g star f, means 2 into 3 and 3 into 2. That is the commutative property. Let f star g is the integration from 0 to 2 f of x into g of t minus x dx. Now put t minus x equal to y. T minus x equal to y means t minus y equal to x and dx equal to minus dy. When x equal to 0 then y equal to t. When x equal to t then y equal to 0. Then above integral becomes 0 to x 0 असेल तर y equal to t आणि x असेल तर 0. म्हणजे इंटिग्रेशन काय होतील, टी टू 0 एफ ऑफ एक्सची किंमत किती काढली आपण, टी मायनस वाय आणि टी मायनस एक्स वाय, आणि हे डी एक्स म्हणजे मायनस डी वाय, म्हणजे मायनस इंटिग्रेशन फ्रॉम टी टू 0 अँड जी ऑफ वाय इंटू एफ ऑफ टी मायनस वाय. आता ही इंटिग्रेशनची प्रॉपर्टी आहे, हे निगेटिव्ह आहे आणि लिमिट टी टू 0 आहे, त्यावेळेस हे पॉझिटिव्ह घेतल्यानंतर काय होईल, लिमिट 0 टू चेंजेस टू 0 to t जी ऑफ वाय एफ ऑफ टी मायनस वाय. बाय डेफिनेशन ऑफ कन्व्होल्युशन जी ऑफ वाय इंटू एफ ऑफ टी मायनस वाय डी वाय, अँड हिअर इज द टी मायनस वाय, दॅट इज द जी कन्व्होल्युशन एफ, मीन्स एफ कन्व्होल्युशन जी इज सेम ॲज द जी कन्व्होल्युशन एफ, दॅट इज द कन्व्होल्युशन इज द कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी. Similarly, it is associative. F star into G convolution H is same as the F convolution G and is convoluted with GH. That is the associative property. And convolution is the distribution over the addition. आता G plus H आणि F त्याच्यावर कन्व्होल्युशन म्हणजे F कन्व्होल्युशन G प्लस F कन्व्होल्युशन H ह्या दोघांची बेरीज असेल. आता हे LHS घेऊ, F कन्व्होल्युशन विथ G plus H. That is the integration from 0 to 2 f of x
and g plus h of t minus x with respect to dx. आता g of t minus x plus h of t minus x इंटिग्रेशन सेपरेट करू. एफ ऑफ एक्स जी ऑफ टी मायनस एक्स डी एक्स एफ ऑफ एक्स इंटू एच ऑफ टी मायनस एक्स एफ ऑफ एक्स जी ऑफ टी मायनस एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स विदिन लिमिट 0 to 2 that is the f convolution g plus integration within limit 0 to t of fx into h of t minus x is the f convolution f. Thus convolution distribution over the addition.